नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज 14 फेब्रुवारी व्हॅलेंटाईन डे, प्रेमाचा दिवस. आज आपण एक मालवणी कविता ऐकणार आहोत. तुम्हाला आठवत असेल, एक 2.5-3 वर्षापूर्वी अचानक एक घोंगाव चक्रीवादळ आलं होतं. काही जण त्यात उद्ध्वस्त झाले, बऱ्याचशा त्या अफवा ठरल्या. आता जेव्हा निर्णय लागला तेव्हा काही त्या अफवा असल्याचं कळलं. म्हणजे उगाचच ते काही फायद्यासाठी, स्वार्थासाठी ही बोंब केलेली होती. त्या चक्रीवादळाचं नाव होतं मी टू. आता आठवलं असेल. बऱ्याचशा अभिनेत्यांवर आरोप झाले. अलीकडेच एका नेत्यावर सुद्धा आरोप झाले. त्यात सर्वसामान्य माणसं कमी होती. मित्रांनो, आपण जेव्हा वृत्तपत्र पाहतो रोजचं किंवा दूरदर्शनाच्या बातम्या ऐकतो, तर वृत्तपत्राच्या प्रत्येक पानावर एखादी स्त्री किंवा बालिका हिच्यावर अत्याचाराच्या आपण बातम्या ऐकतो, वाचतो. खरोखरच हे प्रकार निंदनीय आहेत आणि खूपच वाढत आहेत. त्याला शिक्षाच नाही असं वाटतं आणि त्यांना कोणाची भयभीती नाही असंही वाटतं. हे असे प्रकार झालेच नाही पाहिजेत, होताच कामा नाहीत. इतकी कठोर त्यांना शिक्षा झाली पाहिजे. एखादी असहाय्य महिला किंवा लहान बालिका ही प्रतिकार करू शकत नाही किंवा सांगू शकत नाही आपल्यावर अत्याचार झाला तर, आणि त्यांना कोणाचा आधार मिळाला किंवा ते काही प्रकरण उजेडात आलं तर ते बरोबर आहे. पण आपण आणखीन काही बातम्या ऐकतो. लग्नाचा आम्ही दाखवून बलात्कार, हे काय प्रकरण आहे? लग्नाचा आम्ही दाखवून बलात्कार झालाच कसा, होतोच कसा? तसंच हे मिटू प्रकरण बऱ्याच प्रमाणात होतं. मग ज्यांनी हे आपल्यावर अन्याय झाला, अत्याचार झाला असं 10 वर्षांनी, 15 वर्षांनी, 20 वर्षांनी आरोप केले, त्या बायका काय असहाय्य नव्हत्या. बऱ्याचशा त्या समर्थ होत्या, शिकलेल्या होत्या. त्यांना जगात काय चाललं आहे कळत होतं, तरी त्यांनी ते आरोप केले नंतर. तर तेच सांगणारी आजची आपली मालवणी कविता आहे. कवितेचं शीर्षक आहे मिटू की मी टू. रोज भेटा कंटाळणंच नाही, आठवण येली काय माझी. रोज भेटा कंटाळच नाही, आठवण येली काय माझी. सांज सकाळ दोन इरडीक मी वाट बघी तुझी. रोज भेटा कंटाळच नाही, आठवण येली काय माझी. सांज सकाळ दोन इरडीक, इरड म्हणजे प्रहर. सांज सकाळ दोन इरडीक मी वाट बघी तुझी. तूच सांगस तुका वाटता येताना, तूच सांगस तुका वाटता येताना, किती सजू किती नटू. तूच सांगस तुका वाटा येताना, किती सजू किती नटू. मग आता किती वगीच बोंबालतस. मी टू. दिवसाक 10 वेळा फोन करीस माका. अगो दिवसाक 10 वेळा फोन करीस माका. घरात ऑफिसात असे ताई कळा नाही तुका. दिवसाक 10 वेळा फोन करीस माका. घरात काय ऑफिसात असे ताई कळा नाही तुका. तासन तास फोनवर बोलस. तासन तास फोनवर बोलस तेव्हा मिटू. तासन तास फोनवर बोलस तेव्हा मिटू. मग आता किती बोंबालतस. मी टू. नये कपडे तसे परफ्यूम मारीस भारी. नये कपडे तसे परफ्यूम मारीस भारी. बघणाऱ्यांका वाटा उतारली इंद्राची परी. मी तुमचा जानू म्हणस तू माझं स्वीटू. मी तुमचा जानू म्हणस तू माझं स्वीटू. मग आता कित्या बोंबालतस. मी टू. कपडे अत्तर चप्पल काय होया त्या मागीस. माझ्याकडे कपडे अत्तर चप्पल काय होया मागीस. मोबाईल घेऊन रिचार्जसुद्धा माझ्याच माती मारीस. मोबाईल घेऊन रिचार्जसुद्धा माझ्याच माती मारीस. वयाता घेस हक्कान तेव्हा नाही होता मी तू. वयाता घेस हक्कान तेव्हा नाही होता मी तू. मग आता कित्या बोंबालतस. मी टू. किती घेतलंस तरी तुझी भरा नाही झोळी. किती घेतलंस तरी तुझी भरा नाही झोळी. इतकेही काय नाही होतंस. तू साधी भोळी.
रोज भेटलंस तरी सांगस, रोज भेटलंस तरी सांगस पुन्हा पुन्हा भेटू, रोज भेटलंस तरी सांगस पुन्हा पुन्हा भेटू. मग आता कित्या बोंबालतस, मिटू मिटू. इल्ल्या पावटी मायराक, आता तो लग्न झालेला होता. इल्ल्या पावटी मायरास तू माका भेटस एकटा, इल्ल्या पावटी मायराक तू माका भेटस एकटा. मी आवडीन चक्कर मारी वाटेन येता जाता, मी आवडेन चक्कर मारी वाटेन येता जाता. भेटल्यावर कधी नाही म्हटलंस, भेटल्यावर कधी नाही म्हटलंस अंगाक नको खेटू, भेटल्यावर कधी नाही म्हटलंस अंगाक नको खेटू. मग आता कित्या बोंबालतस, मिटू मिटू. मग आता कित्या बोंबालतस, मिटू मिटू. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली लाईक कमेंट करा, शेअर करा. आणि कोण नवीन असेल किंवा जुन्याने चॅनल सबस्क्राईब केले नसेल तो अवश्य करा. आता परत आपण भेटूया 20 तारीखला. धन्यवाद.